आज मी भारंगीची भाजी करणार आहे. मी काल अलिबागला गेली होती तर तिकडे कोयनाड साईडवरून मी ही भारंगीची भाजी आणलेली आहे. ही भारंगीची भाजी कशी असते तुम्हाला दाखवते आहे, त्या म्हणजे तुम्हाला कळेल की कशी घ्यावी. ही भारंगीची भाजी अशी पानं असतात, ही जरा थोडी चरचरीत असते आणि ह्या दिवसात ती कवळी असते, त्यामुळे ती ह्या पाऊस आला कीच येते, नंतर ती पूर्ण लगेच निघून जाते जास्त पावसामुळे. त्याच्यामुळे ही आत्ता येणारी भाजी म्हणजे जून जुलैला येणारी भाजी, जुलैला भाजी येते ती आणायची आणि ती अशी पूर्णपणे पानं काढायची आणि जो कवळा भाग आहे तो असा घ्यायचा आहे. या भाजीचा काही देठ मोडला काय झाला तर ही भाजी अशी काळी पडते, तर ती काळी पडलेली पानं काढून टाकायची असतात आणि फक्त चांगली चांगली पानं आणि कवळे कवळे देठ घ्यायचे. आणि आता ही चांगली 2 पाण्यामधनं धुवून काढायची, कारण ती जंगलात नाही ते तिला माती असते. ही भाजी अतिशय पौष्टिक असते, पोटाचे सगळे आजार बरे करते, त्यामुळे वर्षातून 1-2दा तरी ही भाजी खावी. असं या भाजीला लागलं तर ती अशी काळी पडते, ती काळी पडलेली भाजी काढून टाकायची. आता ही मी भाजी धुवून घेतलेली आहे आणि ती आता आपण कापून घेऊयात, कारण ती लगेच कापून घ्यावी लागते, कारण ती काळी पडते आणि म्हणून तिला पाण्यातही लगेच घालावी लागते. आता ही भाजी आपण उकळून घेऊया. ही भाजी उकळली की काळसर दिसते. एक 10 मिनिटं उकळून घ्यायची. ही भाजी उकळत असताना ती ओतू शकते, त्यामुळे त्यावरती झाकणही ठेवायचं नाही आणि ती जरा उकळत आली की तिचा गॅस थोडा कमी करायचा आणि तिला अधूनमधून वर खाली करायचं. ही भाजी उकडून घेतलेली आपण, ही अशी काळी होती उकडल्यानंतर, तर तिथे हे शिजलं की नाही हे असं समजतं. तिथे तो देठ असतात, त्याच्यातले देठ सुडून बघायचे, किती असे सुरले जातात, त्याच्यावरून समजते की ते शिजले. आता ही आपण गाळून घेऊयात, कारण ती गरम आहे, ती थंड झाली पाहिजे, कारण ती आपल्याला पाणी त्याच्यातलं सगळं काढून घ्यायचं आहे पिळून. आता हे पाणी सुद्धा आपण प्यायचं असतं, त्याच्यामुळे पोटाचे आजार बरे होतात. हे पावसाळ्याच्या सगळ्या भाज्या ह्या आपल्या वेगवेगळ्या आजारांवरती येत असतात, त्याच्यामुळे त्या सर्व भाज्या कधी ना कधीतरी एकदा तरी खायच्या असतात. निसर्गाने आपल्यासाठी निर्माण केलेलं हे नैसर्गिक औषध आहे. आता ही भाजी आपण पिळून घेऊया. आता आपण चवळी भिजत टाकले. पारंपरिकप्रमाणे ह्याच्यामध्ये चवळी भाजून घेतात, वाल वापरतात, पण मी चवळी वापरते कारण वालाने कधी कधी गॅस होतो, त्यामुळे ती पचायला जरा आणि जड असतात, त्यामुळे मी ती घेतली नाही, त्याच्यावेळी चवळी घेतली. चवळी पण छान लागते याच्यात भाजी. तिचं प्रमाण आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे, पण तरीसुद्धा भाजीपेक्षा कमीच ठेवायचं. आता ही मी चवळी धुवून घेऊन भाजलेली चवळी धुवून घेऊन ती उकडत ठेवलेली आहे आणि आता ही चांगली बोट चेपी उकडून घ्यायची.
ही आपली चवळी शिजलेली आहे बोटची, कारण आपण भाजीत पण तिला थोडीशी वाफ देणार, मग ती चांगली आता आपण इथे पाणी काढून घेऊया. मग त्या फुलांच्या नंतर बिया होतात आणि ते आपोआप तसेच ते वाढत राहतात. बिया होतात, त्या जमिनीत पडतात आणि परत नवीन झाडं उगवतात. तर ही भाजी मी आता राईच्या फोडणीवर टाकत आहे. याला भरपूर कांदा घ्यायचा आणि जरासा कांदा लांबटसरच कापायचा, हा जसा मी कापलेला आहे. काही जण ही भाजी मिरचीच्या फोडणीवरही टाकतात, पण मी तिला मसाला लावलेला आहे, तर मी ती राईवर टाकते. या भाजीत आपण गूळही टाकतो, तर तो गूळ त्या भाजीचा हरवटपणा दूर करून त्या भाजीला चांगली चव आणतो, म्हणून आपण गूळ टाकतो. आता मी कांदा फोडणीला टाकला आहे, तो कांदा आपण पारदर्शक परतून घेऊया. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. आता आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे पूर्ण, म्हणजे भाजीचे पालाही शिजलेला आहे आणि चवळीही शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला यात फक्त 5 मिनिटं उभारायचं आहे. आता आपण हिला 5 मिनिटं उभारूया. आता ही आपली भाजी तयार आहे. ही भाजी पारंपरिकपणे वालांमध्ये वाल भाजून घेऊन त्याचे उकडून त्याच्यामध्ये करतात, पण मी चवळीमध्ये केली आहे, कारण वालाने कधी कधी गॅस होते. अशी चवळी भाजून मग ती उकडून घेऊन टाकून ही वेगळ्या प्रकारची भाजी तुम्ही करून बघा, ती छान लागते. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.